घेऊन कुर्साचे करवे आमच्या देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सर्गाचे राणीये उल्हास पाव कित्याक जाका तू वावूंक फावो जाल्ली तो आपणे संगल्ले बरी जिवान जाला आमा पासो देवा लागी माग संतोषानी उल्हास पाव औंकारी मरिये कित्याक सोमी खरोच जिवान जाला माग्या ये देवा तुझ्या पुता आमच्या सोम्या जेजू ख्रिस्ताच्या जिवान फुडावर बी संसार संतोषान तुवें दया केली माई औंकार मरी मरी सासनाच्या जिनियस वसून त्यास ख्रिस्ताच्या आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक देवा गल्या भडव्या मुझ्या राखल्या सर्गीच्या दयेन मका दिलाय आणि सलय आमेन. शासना विषय उदितांका येशू श्रेष्ठ बडव्या आमच्या सुजात आमकां संभाळ देवसराच्या पट्यापणाचेर आणि पार्सांचेर आड येवंक आदार दी तुम्ही देवतांकां परमादेवरातून मागता आणि तू ये सर्गा वयल्या पौजेच्या कुवारा आत्मे विबाडून संसारा विस्तार सैसना आणि ताच्या हर कोट्यातल्या देवाच्या कृपेन पडला आमेन. सत्मान तान देवा सर्वपद आणि पृथ्वी चार असणारा आणि जेजू ख्रिस्त विकलास पुता सम्या जो पवित्र आत्म्यावर विंगर बीन संभावला ओंकार मरियता जन्मला सुलत काल तने कष्ट तका कुडसार जडलो तलान तका निकेफिलो एल्ल्यामध्ये देवलो दिसा मेल्ल्यान जीवन जलो सडलो तर पदवेदार देव पचाच्या बसला इंतान जीवांची आणि मेल्ल्यांची मुसफी करून तो येतलो मानता पवित्र कैथोलिक पवित्र सभे भक्तांचे पत्काचे बक्षणे चे जीवन शासनाचे जीवित आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येवं तुझी कुशी जशी सर्गार जाता तशीच या संवसारान जाव नमान मरिये कुरपेन भरले सुमित तुझे सुमेसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कुरपेन भरले सुमित तुझे सुमेसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कुरपेन भरले सुमित तुझे सुमेसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक मुखारच्या पहिले एक टेस्टमनी आसा आम्ही ऐकूया आणि देवाक आम्ही अर्घा देऊया. हांव एक टेस्टमनी दिवंक शेतां म्हाका एक 15 दिसांतून इतली पाटींत दूख आशिल्ली हांव मॉर्निंग मन्ना प्रेयराच्या टायमार मागोन आशिल्ली गुणजावचे खातीर काल सकाळींच्या मागण्यार मॉर्निंग मन्ना मागण्यार ब्रदर लॅन्सीन सांगले एकल्याची पाटीची दूख गुणजाते आसा म्हणून त्या टायमार म्हाका बगले म्हाकाच ते सांगले आणि हांव गुण जाली त्याच टायमार ती पाटीची दूख एकाच सणे म्हणले बरी ती उठोन गेली हांव संपूर्ण तरान गुण जाल्या. देवाक जावं होगलाप अर्गां आणि महिमा. प्रेज द लॉर्ड. देवाक आम्ही अर्घा देऊया कित्याक देव आमच्या मध्ये ताचे निवास करता देव ताच्या भुरग्यांक पळयता देव ताच्या भुरग्यांक बरें करता देव ताच्या भुरग्यांक बरें आसा तेच करता. ही टेस्टमनी ऐकते आसतनाच कोणाक लेफ्ट राईट
शोल्डरच्या बॅक साइड जॉईंट बॅक साइडीन दूख जेजू याकडे स्पर्श करून गुण करते असा दोन्ही सगळे आमचे माईक अनम्यूट करूया सोम्याचे 1000 पॉइंट तो आमच्या मध्ये दाखयता असा सोमी आमका ताचे 1000 पॉइंट आमच्या मध्ये असा म्हण तो आमका दाखयता त्या देखून आमचे माईक सगळे अनम्यूट करूया सगळे आमचे माईक अनम्यूट करूया सांगा त्या म्हणून घट्ट तलार आम्ही स्तुती करूया हालेलुया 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 घट्ट तलार स्तुती करूया घट्ट तलार स्तुती करूया शियाला बरा दिबरा शियाला बरा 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 दिबरा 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 हालेलुया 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 Thank you, Jesus. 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 Hallelujah. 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 Continuous स्तुति करते रहो. Continue hallelujah म्हणते रहो. Continue देवाची स्तुती करते रहो. Thanks ची gift असा. Gift of thanks and स्तुती करा. Gift स्तुती करा. याला बरोबर dibara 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 hallelujah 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 Hallelujah, Thank you, Abba Father. Thank you, Jesus. Thank you, Holy Spirit. Hallelujah, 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 hallelujah. उमगडा सर्गेंच्या बाप्पा सकाळच्या वेळापासून तू करगा येता परत या नव दिवस दिल्यापासून तू करगा येता आज आमचे सुती सकाळच्या बलिदाना बरी जे मुखार पावंदी तुझ्या शिवासना मुखार पावंदी आज तुझ्या भुरग्यांचे शिवास भुरग्यांचे स्तुती बली आज तुका मानवंदी आज तुका मानवंदी बाप्पा आज तुझ्या पुता जेसूच्या नावान आम्ही करची स्तुती तुका मानवंदी बाप्पा तुझी बेसवा देवून येऊ दे बाप्पा आज या सकाळच्या वेळा कृपा आमची सगळे तुझे भुरगे अनुभव करून दे बाप्पा सकाळीच्या दोहा बरी जी कृपा तुझी बेसवा तुझ्या भुरग्यांचे देवून येऊ दे बाप्पा कसे जे इस्रायल त्या मरुभूमीत असताना तुझे हर एका दिवसा सकाळचे मन तुझे तुका दिन बसले आज या सकाळीच्या वेळा तुझ्या भुरग्यांनी या लैनीत मागते असताना स्तुती करते असताना तुझे मन आशीर्वाद रूपात तुझ्या भुरग्यांचे देवाने येऊ दे हालेलुया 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 भाऊ मगळ बाप्पा तुझ्या पुता जेसूचे पवित्र अमल रगत तुझ्या भुरग्यांचे शिराय बाप्पा कावर कर बाप्पा सुनाबे बाप्पा हालेलुया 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 रिया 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 Ria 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 Hallelujah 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 ria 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 पवित्र देवोनी आमचे देवोनी देवाच्या दैविकत्म्या आज आमका तुझ्या कंठला कलगी आमचे मन तुझ्या कंठला कलगी आमचे काळी तुझ्या कंठला कलगी आमचे चिन्ह तुझ्या कंठला कलगी आमचे फिलिंग्स तुझ्या कंठला कलगी आमचे इमोशन्स तुझ्या कंठला कलगी देवाच्या दैविकत्म्या जेजून बसलेल्या आत्म्या स्वतःच्या आत्म्या जॉन 16:30 स्वतःच पवित्रत्व तुमचे चरित्र होते तर तुमका संपूर्ण स्वतः कोण पवित्र तसं पवित्रत्व तुमचे चरित्र होते तर तुमका संपूर्ण स्वतः कोण पवित्र आज मुझे कुड देवचे मंदिर आमची कुड देवचे मंदिर देवा स्वतः आमचे ते निवास करता स्वतः आमचे ते निवास करता देवा स्वतः आमचे ते निवास करता आज ख्रिस्त आत्मा जाऊन असा तर ख्रिस्त आत्मा असा ते
स्वतंत्र सा आणि काही क्रिस्तस होत तेच स्वतंत्र सा जेजूच्या नावात जेजूच्या नावात जेजूच्या नावात जेजूच्या नावात 2 Corinthians 5:17 जो कोण ख्रिस्त तयसा तो एक नवी रचना जो कोण ख्रिस्त तयसा तो एक नवी रचना तो एक नवी रचना तो गुलाम नाही सोऱ्यांची रचना नाही सोऱ्याचं कंचाई लैंगिक witness आज गॅम्बलिंग वाईट चिंता वाईट आलोचना असले खंचाई वाईट गुलाम नाही जो कोण ख्रिस्त असा तो एक नवी रचना पोरणे गेले आता सगळे नवे झाला कोण ख्रिस्त असा तो सगळे सगळे संपूर्ण नवी रचना पोरणे गेले आता सगळे नवे झाला सगळे नवे झाला सगळे नवे झाला मुझी कूट देवाचे मंदिर देव सोनो मुझे तेंची येता देवाचे मंदिर सोनो मुझे तेंची येता त्या देखून देव सोनो जी येता त्या पुढे सैतानाक अधिकार ना कसले वाईट बेटे अधिकार ना पिढेक अधिकार ना अधिकार ना अळसायिक अधिकार ना प्लॅटनिक अधिकार ना पडसाळपडा अधिकार ना मसराक अधिकार ना जेजूच्या नावान जेजूच्या नावान तैतरा जेजूच्या नावान तुका फरमायता या सगळे आमचे काम निकळ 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 जेजूच्या कुर्सामुळे वजन पड जेजूच्या कुर्सामुळे वजन पड जेजून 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 त्या खालवाच्या डोंगरा तुझे जैतवेला तुझे मस्तक चेसला हालेलुया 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 रिया शिया राला बरा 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 हालेलुया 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 थँक यू घट्ट त्याला स्तुती करा घट्ट त्याला स्तुती करा तुमची स्तुती सर्गेंच्या बाबाच्या शिवासना मुखार बळवंतरन पावदी हालेलुया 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 रिया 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 थँक यू जीसस एगडे बोर्दळे आमची तंप्या दुनिया हात आमच्या काळजाचे दोरे या सणवाराच्या दिसा तुझे जीवित सोन्याच्या हातान पेटून दे कालचो दीस ताणे दिल्लो नेंगी कालच्या दिसा ताणे तुझेर आशीर्वाद घाले आयचो दीस ताणे असले ह्या सकाळच्या वेळा ह्या सणवाराच्या दिसा तुझे जीवित ताका समर्पण दे आणि त्या सोम्या करका दे जेजूचे हजारपणान बघ कर जेजूचे हजारपण बघ कर तो तुझे थैन जी येता तो तुझे थैन जी येता देवाचे उद्धार आमच्या काळजात असा काळजा आमची येता आमच्या वंटार असा देव तर तुका स्पर्श करता आज खोडीची पिढा मात्र नाही आत्मिक पिढा ताच्या उतराच्या भळान घोळ जाता विजडम 16:12 ताच्या उतरान Psalm 107:20 आपले उतर धाडून ताणे तांकां बरी केली आपले उतर धाडून आपले उतर जेजू
देवाचे उतर जेसू. आज तुझ्या काळजात समाधान ना. देवाचे उतर जाऊन असा समाधान. देवाचे उतर जाऊन असा समाधान. ते उतर तुका इन्स्ट्रक्ट करता, तुका शिकयता, तुका वाट दाखयता. देवाचे उतर. Psalm 8:4. मनीस कोण तुवें ताचो उडास करच्याक? मनशापूत कोण तुवें ताची पर्वा करच्याक? वळफाय तरी पूण तुवें ताका देवदूतां प्रास इल्लो ल्हान केलाय. महिमेचो आनी मानाचो मुकुट ताचेर घालाय. तुझ्या हातांच्या कृत्यांचेर ताका अधिकार दिलाय. सर्व वस्तू ताच्या पांयातळा घालाय. तुझ्या हातांच्या कृत्यांचेर ताका अधिकार दिलाय. देवाच्या हातांच्या कृत्याचेर त्या देवान ताच्या भुरग्यांक, ताच्या वारेस्तरांक अधिकार दिला. म्हाका आनी तुका अधिकार दिला. म्हाका आनी तुका अधिकार दिला. तो आमची पर्वा करता. आमका जाय जाल्ले ते सगळे आदी फुडेंच तयार करता. म्हाका एका मागण्याच्या मनशान सांगले, लेन्सी, जर एक भुरगेंच जल्मचे जाल्यार कशें त्या भुरग्याची आवय बापूय ते भुरग्या जल्मोवच्या पयले कितें सगळे त्या भुरग्याक जाय म्हणून ते सगळे पयलेच हाडून दवरतात. जर आमी मनीस जावन त्या गर्भात असल्या भुरग्याक ते गर्भातान भायर येवच्या पयले ताका जाय जाल्ले सगळे मायन्यूट थिंग्स जर आमी तयार करून दवरता, आमकां कळीत ना ते यूज जाता की जायना गी. आमकां कळीत ना ते कितल्या तेंपान यूज जाता, कितल्या तेंपाक यूज जाता. आमकां कळीत ना. पूण देव जो सर्व जाणार, देव हू इज अ परफेक्ट प्लॅनर, ताचे प्लॅन फेल जायना. तर तो सगळे पयलेच तयार करून दवरना गी. ज्या देवाक डॉक्टरांक कळच्या पयले, आवयक बापयक कळच्या पयले, जेरेमाया 1:5 देवाचे उतर म्हणटा, आवयच्या कुसव्यान तुका रसच्या आदी म्हाका तुजी वळख असली, ताका ताच्या भुरग्यांची वळख आसा. तो सगळे तयार करून दवरना गी. जर हांव म्हज्या आवयच्या गर्भात असतानाच म्हज्या खातीर सगळे ताणें तयार करून दवरना गी. म्हज्या जिविताचे दीस समेत ताणें ताच्या बुकान बरोवन दवरल्यात न्ही गी. हांव जल्मोवच्या आदी 40 वर्सां आदींच देवाक कळीत आसले हांव कॅनडा येतलो. मेच्या 9 तारीखेक सकाळींच्या मॉर्निंग मन्ना मागण्यात हांव हे उतर म्हज्या तळ्यांत देव म्हजे हे उतर घालतलो देवाक कळीत आसले. तर तुझ्या आनी म्हज्या जिवितांत आमचे सगळे ताका कळीत आसा. आमचो देव सर्व जाणार परफेक्ट प्लॅन. ताचे प्लॅन निर्फळ जायना. नेवा. त्या देवाक जावं महिमा, स्तुती, वंदन
आज आम्ही आमचे जीवित ताच्या हातांत घालेन जाल्यार दुसरे खंयच्याच भिरांत दची गरज ना. म्हाका एका याजकान दिल्ली टेस्टमनी उडास येता. एका आवयन ताच्या भुरग्यापासून मागून फोन केले. भुरगे मस्त तापान कडकडतले. आई ताप आसलो आणि त्या आवयन या याजकाक फोन केले आणि सांगले, फादर म्हजे भुरगे मस्त सीक आसा मागा फादर. आणि पाद्र्यापान म्हळे साम 23 सर्वेस पोर मुजो गवळी कांयच म्हाका उणें ना. एक कीर्तन सांगते राव बाय. कित्याक कशें एका आवयच्या हातांत भुरगे आपणाक सुरक्षीत महसूस करता आणि आवयच्या हातांत आसतना भुरग्याक कितेंच भेना. कित्याक भुरग्याक कळीत आसा हांव सुरक्षीत हातांनी आसा. तशेंच तुझे भुरगे देवाच्या हातांत सुरक्षीत असता. देवाच्या हातांत तू तुझ्या भुरग्याक देवाच्या हातांत सुरक्षीत म्हणून महसूस कर. देव त्या भुरग्याक सांभाळता. आमचे जिवीत संपूर्ण तरान देवाक समर्पण दिल्यार, कंप्लीट भरवसो ताचेर दवरल्यार आमी निराशे जायना. एक फावटी त्या समयाक परत एक फावटी आमच्या मायकान म्यूट करया. एक मिनिट त्या देवाक अर्घ दिवया. हालेलुया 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 हालेलुया. थँक यू जीसस, थँक यू जीसस. हालेलुया. आमचे जीवित तुझ्या हातात समर्पित आहे. संपूर्ण तऱ्हेने समर्पित असूया. हालेलुया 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 हालेलुया. रिया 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 रिया. थँक यू जीसस, थँक यू जीसस. हालेलुया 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 हालेलुया. थँक यू जीसस. या 58:11 सांगात म्हणून त्याला रिपीट करूया. देवाची उतर म्हणता आज सर्विस कोर आमकां वाट दाखयतलो. तुके कडे भोईन ती आमकां दादोशी करतलो तो देव. आमी ताचेर आमचें जिवीत समर्पण दिल्यार आमी भियोंची गरज ना. कित्याक आमकां वाट दाखोवंक तो आसा. आमकां वाट दाखयतलो तो जेजू आमच्या सांगात आसा. आमकां वाट दाखयतलो जेजू आमकां सोलन व्हरता. त्या समयाच्या हातांत आसतना आमकां कितेंच उणें जायना. आमी सांगाता म्हणून उतर 3 फावटी घट्ट तरान क्लेम करया. आयजाया 58:11 सर्वेस तुमकां सदांच वाट दाखयतलो. तुके कडे भोईन तुमकां दादोशी करतलो. तुमचे कुडी घटाय दितलो. तुमी एका शिंपलेले भागी सारके जातले. सुकून तसले सरी सारके. आयजाया 58:11 सर्वेस तुमकां सदांच वाट दाखयतलो. कडे भोईन तुमकां दादोशी करतलो आणि तुमचे कुडी घटाय दितलो. तुम्ही एका शिंपलेले भागी सारके जातले. ती सुकून तसले सरी सारके. आयजाया 58:11 तुमकां सदांच वाट दाखयतलो. भोईन तुमकां दादोशी करतलो. तुमचे कुडी घटाय दितलो. तुमले भागी सारकी जातले. ती सुकून तसले सरी सारके. माय मरिये पेन भरले समृद्धी समय आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. कितले जण लिगल इश्यूज फेस करते असतात. जाग्याच्या विषयात जावंक पुरो कोर्टाची केस, शोनाची समस्ये, एम्प्लॉयर कष्ट ते आसा, अधक्ती ते आसा, ना जावंक पुरो न्यायनित्या खातीर झुजत आसात. जावंक पुरो कोणा जैलान गेला या जावंक पुरो खंयची प्रॉपर्टी जप्त करून घेतल्या विशेषरान कोणाचे प्रॉपर्टी नावार करूंक जावंक पुरो अडखळ येते आसात. एका भयणीच्या घराक इलेक्ट्रिसिटी कनेक्शन समस्ये, कोणाचे घर बांदूंक सुरू केला ते अर्द्यार रावला.
सगळे सोम्याच्या समर्पण देऊन सांगा त्या मिळून येऊ तर 3 पटी क्लेम करूया. जेरमाया 1:19 ती सगळी तुझे विरोध सुचली कोण केदेस तुझे सहित वचना तुका दिवारो हांव तुझे सवय असा तात सवेस्पर. जेरमाया 1:19 ही सगळी तुझे विरोध सुचली केदीस तुझे सहित वचना कित्याक तुका निवारो हांव तुझे सवय असा तात सवेस्पर. जेरमाया 1:19 सगळी तुझे विरोध सुचली कोण केदीस तुझे जैत वरचिना कित्याक तुका निवारूंक हांव तुझे सवय असा उलयता तो सर्वेस्पर. नमान मरिये कृपेन भरले समय तुझे सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. कितले जाणां काम नसणार कसं नसतात कितल्यांना विजाच्या समस्या असतात फायनान्शियल प्रॉब्लेम असतात सगळ्याक समस्या समर्पण देऊया. टर्मिनेशन जाला जावंक पुरो कितल्या थेंपा जावन काम न जावंक पुरो देव सगळे करूंक शकता. एकल्या चरक्याचे कामाचे समस्ये या 13 तारखेक कोर्टान ताची केस आसा सगळे ते केस क्लियर जावन पोलीस क्लिअरन्स मेळ्ळ्यार मात्र ताका काम मेळटा. सोम्याच्या समर्पण देवया सगळे देव ताच्या पक्षेन करून कित्याक ताका असा जाले कितें ना ताच्या भुरग्यांक निराशी करचो देव नाही तो त्या सोम्याच्या हातान समर्पण देव सांगा तांबळे होतो 3 पटी क्लेम करूया. जॉब 42 तू सगळे करून तुका कांयच साध्य नाही म्हणून हांव जाणा. जॉब 42 तू सगळे करूंक शकता आणि तुका कांयच अशक्य नाही म्हणून हांव जाणा. जॉब 42 तू सगळे करूंक शकता आणि तुका कांयच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. नमान मरिये कृपेन भरले समय तुझे सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. एका पिढी असता सोम्याच्या समर्पण दिव्या कितल्या जणांच्या मागोक सांगला कितल्या जणां आमच्या माण्याची गरज असा हर एकला सोम्याच्या समर्पण दिव्या. आयसीयूत असल्या हर एका पेशंट असा सोम्याच्या समर्पण दिव्या. कॅन्सर पेशंट सोम्याच्या समर्पण दिव्या. ब्लड क्लॉट कोणाची झाला कोणाक पीसीओडी समस्या असतात युरिनरी इन्फेक्शन असता हर एका तराच्या पिढे असता कातीची पिढा अलर्जी सोम्याच्या तन भेटून देऊया. गर्भांत समस्ये प्रेग्नेन्सी समस्ये सोम्याच्या तन भेटून देऊया. कितल्यांना आज या दिवसांनी डिलिव्हरी असा विशेष तांकां सोम्याच्या तन भेटून देऊया. मागया विशेष तरान एका भावाचे मेडिकल रिपोर्ट येवंसो असा ताका सोम्याच्या तन समर्पण देऊया. कितले जाणां परगांव वचून मेडिकल करते असतात तांचो रिपोर्ट बरो येवचे पासून सोम्याच्या तन भेटून देऊया. सगळ्या पिढे असता कोणाची ब्लड रिपोर्ट स्वॅब रिपोर्ट बायोप्सी रिपोर्ट येवंसो असा ताका सोम्याच्या तन समर्पण दिव्या. कोणाची सर्जरी असा तांकां सोम्याच्या तन समर्पण दिव्या. सांगा त्या म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट तरान क्लेम करूया. Psalm 41:3 पिढेन पडो हातोला रसना सर्वे स्फूर्त का आधार दिता ते पिढेन तो काढून तू ताका भलायकी दिताय. Psalm 41:3 पिढेन पडो हातोला रसना सर्वे स्फूर्त का आधार दिता हाजे पिढेन तो काढून तू ताका भलायकी दिताय. Psalm 41:3 पिढेन पडो हातोला रसना सर्वे ताका आधार दिता पिढेन तो काढून तू ताका भलायकी दिताय. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुमे असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आमच्या भुरग्यांक सोम्याच्या समर्पण देऊया. तांचे शिकोवप तांचे फुडार सोम्याच्या भेटून देऊया. कोण अस्कत असतात कोण पिढेंत असतात कितले युवा जण आज सैरीक सोदते असतात कितले युवा जण आज कामाच्या सोदनेर असतात कितले युवा जण आज वाईट संगत कोण असतात कितले ल्हान भुरगे आज लैंगिक पथकाच्या कुडीच्या पथकाच्या गुलामपणा ड्रग्सच्या गुलामपणा संपडल्यात आज तांकां सोम्याच्या समर्पण कितले भुरगीं गैरसोन गेल्यात तांकां सोम्याच्या भेटून देऊया. मागया तशेंच सडाचे सड देव पोवणे बसत मागया तशेंच कितले भुरगीं आज डिप्रेशन आसात सुसायडल टेंडन्सी एकसुरपणांत आसात सोम्याच्या भेटून दिवया. तशेंच समर्पण दिवया
आमचे सगळे पवित्र सभा आमच्या बोबगेम पाप सेवा विशेष सरान माग्या आमच्या पाप सेवापासून ताणे दळस एक कोर्स ताचे पापाल मिनिस्ट्री पापाचे पाप सेवाचे मिसाव सुरू कर एक पवित्र सभेसो गवळी जावन विसवण काण एक कोर्स झाले त्या देवाक या पाप सेवाच्या देण्यापासून अर्घयत असताना आणि चड तांकां जाय असली कृपा भलायकी तो देव फावो करून दी सगळ्या तांच्या मिसावांचेर देवाच्या आशीर्वादा पडू दी इतली व्हडली पवित्र सभा इतलो सगळो लोक या सगळ्या लोकांक एक गवळी जावन चलोवचे ते ल्हानशे काम नाही ती व्हडली जबाबदारी तांणी हातीन घेतल्या ओपवून घेतल्या ती जबाबदारी सांभाळ दवरूंक देव तांकां कृपा दिवन दी कोणूच या हिणात आशिल्ले बोकरे या हिणांतान पयस वचून वचोवचे आणि कोणचे बोकरे भायर आसात तांणी या हिंडाक येवचे पासून मागया कितले जाणां या हिणांतान पयस केल्यान परत तांणी फाटी येवचे पासून मागया आमच्या सगळ्या पवित्र सभेच्या मोन्याऱ्यांक समाजात समर्पण दिव्या सगळ्या लायकांक सगळ्या मिशनरींक सगळे रिट्रीट सेंटर्स मागण्या जमती आमच्या या मागण्या जमती पासून मागया आज कितल्या जाणां आमच्या लागीं मागोवंक सांगला आमच्या मागण्याची गरज आसा कोण बर्थडे एनिवर्सरी सेलिब्रेट करते आसात विशेष सरात तांचे पासून मागया समाजाची काकूळ कृपा तांचेर देवून येवं दी देवून येवं दी देवून येवं दी हर एक गरज समाजात समर्पण दिवन सांगाता म्हणून हे उतर 3 पटी घट्ट दारान क्लेम करूया साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो तरूंक जायती वाट दाखयतलो मुझे दोळे तुझे दवरून तुका बोध दितलो साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो तरूंक जायती वाट दाखयतलो मुझे दोळे तुझे दवरून तुका बोध दितलो साम 32:8 तुका शिकवण दितलो तरूंक जायती वाट दाखयतलो मुझे दोळे तुझे दवरून तुका बोध दितलो नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुव्या स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिम आणि पुताक आणि पवित्रत्म्या हालेलुया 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 thank you Abba Father thank you Jesus thank you Holy Hallelujah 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 Rosemary de Souza Julian Mascarenas Lil Fernandez Flavia hallelujah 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 Clara Alvacinela hallelujah Maxi hallelujah hallelujah Franklin Montero Greta hallelujah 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 M Falero hallelujah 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 Lily Furtado Lavina Cardoza hallelujah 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 Rick मिले बाबा समर्पित दिव्या टंग कैंसर दा कष्ट रस्ता सुमिता का स्पर्श करो दी हालेलुया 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 ओ मंगला बाबा जेदा समर्पित बाबा हिल्डा जॉयस माइकल लीना मेलविन शरल सोनल टेरेसा हेनरी मार्गरेट रिस्टन मिल्बर्न प्रतिष्ठा मेरी डिसूजा हालेलुया हालेलुया सेबास्टियन जॉन डेंजिल रोशनी डेरिल फ्रांसिस मारिया हालेलुया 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 जेसिंता हालेलुया हालेलुया जेनिसिया जिशल सिंड्रेला जेम्स या जूलिया स्टेफनी
Tony, Jesus, Stephen, Lance, Anita, Ashley, Lina, Linda, Rosa, Lina, D'Souza, Lucita, Ruth, Anelo, Hallelujah, Reese, hallelujah, hallelujah, Maria Ferraro, Nancy Globo, Pradeep, Rina, Arun, Teresa, Kashmir, Travel, hallelujah, Veena, hallelujah, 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 hallelujah. या सगळ्या तुझ्या भुरग्यांक समर्पित त्या सगळ्या भुरग्यांच्या कुटुंबाचे समर्पित जे सगळे कुटुंब या सगळ्या कुटुंबाचे आशीर्वाद कर आईच्या या सणवाराच्या दिवसा दैवी कृपेन बर तुझे सकत या हर एका भुरग्यान आज तू दे आज तू नका सोलन वर आई भीतर बेता तू नका राखणे सांभाळ आज तुझ्या नावात तुझ्या पुत्रा जेजूच्या नावान मागता बाप्पा सगळ्या भुरग्यांचे तुझी आशीर्वादा सुभांतरण वाढून येऊ दे जेजूच्या नावान आमेन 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 नमान मरिये कृपेन बदले समेत तुझ्या सुबह स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू Bhagavati Maria Devache udas tur ये बोधयाळी अंकपारी मध्यस्थी सुदुलो कोणपुणी कुमोत मना संगेला मकेरी सायकमना पतीने धैर्य कांगेल तुझ्याकडे येतात परेच्या अंकाली मुझ्या माईकडे येतात पत्याने कधीच तुझ्या मुखार लावतात सल्ल्या देवपुत्राचे माई जे मागणी तिरस्कार करू नका पण तुझे काकुडतील मुझे मागणी ऐक हा मागता ते माका दी आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू बाप्पा आणि पुत्ता आणि पवित्र आत्म्या बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे प्रेज द लॉर्ड मग या मध्ये उपरांत आणि 15 मिनिटांनी इंडियाचो 10:30 इंडियाच्या 10:30 अंक कुवेटची 8 वरा दुबईची 9 वरा ब्रदर फ्रान्सिस लोबोसो टॉक असतलो युट्यूबाचेर तुम्ही ऐका हेरांक तुम्ही दादा पवित्र आत्म्याच्या विषयांत सौतो भाग मग तुम्ही ब्रदर फ्रान्सिस लोबोचे यो टॉक ऐकूनतल्यार तुम्ही किती जाऊन मस्त मिस करतात मिस करनाकात केवळ 20 मिनिट्स असो टॉक मग ऐका पवित्र आत्म्याच्या जन्मायन आम्ही बरोवंक जाय पेंतेकोस्ताच्या तयार आम्ही असा मग आम्ही विशेष ह्या दिसांनी पवित्र आत्म्या विशयान चड आनी चड जाणा जावंक जाय आणि पवित्र आत्म्या लागीं मागोवंक जाय आज यो टॉक सोतो भाग पण पहिलेचे भाग ऐकूनात तुम्ही ऐका हे लिंक हेरांक तुम्ही धाडा हर एका दिसा आमचे इंटरसेशन आसा सांजेर इंडियाचो टाइम 10:11 वरां कुवेटचो टाइम 7:30 8:30 दुबयचो टाइम 8:30 9:30 तुमच्या वेळा प्रमाणे तुम्ही जॉईन जाया आणि आम्ही हेरा पासून विशेष मागया तसेच तुमची टेस्टमनीज तुमची पेटिशनां तुम्ही दंडिया 9900332411 या नंबराचेर तुमची टेस्टमनीज आणि तुमची पेटिशनां दंडिया देव तुमकां हर एक लायन दीस आशीर्वादांनी बेस्ट सवानी आणि कृपेन बरदी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस